दत्त जयंतीचे औचित्य 45 वर्षा परंपरा असलेली दत्त महाराजाची पालखी अनूय हरमल वाठारात भोवली. ज्ञानोबा माऊलीचं नाम गजर पुराय हरमलात घुमलो. जनार्दन स्वामीन त्यावेळार स्वताच्या खर्चान मठ उबो केलो, प्रवचन आणि पारायणा केली, तेतूंतल्यान लोककल्याणाचो उपदेश केलो. ज्ञानोबा माऊली तुकारामचो गजर करत हरमलाच्या दत्त महाराजाच्या मठा सावन ही पालखी भायर सरता ती देवळू वाड्यावेले भूमिका मंदिर, मागीर रवळनाथ मंदिर, त्या उपरांत हरमल तिठ्यावेल्यान कलावती मातेच्या देवळा कडेन वळसो घेवन परत मठात येता. हे मजगती बायलांनी ओवाळणी केली, तशीच आंगवण्यो केल्यो. पळयात ते भक्तिभाराचे खीण. हा उत्सव आहे तो आमचे महाराज जनार्दन महाराज यांच्यानी चालू केलेला आहे. तो जवळजवळ 40-45 वर्ष झाली आहे. पालखी दत्त महाराजचं मठ स्वतः आबाने तयार केला आहे. म्हणजे आमचे जनार्दन स्वामी यांच्यानी स्वतःच्या खर्चाने मठ उभारला आणि ते जगत उद्धाराचं काम म्हणजे प्रवचन वगैरे आणि हे पारायणाचं काम पहिलीपासून चालू केलं यांच्यानी. आणि ही पालखी आमची दत्त महाराजांचा मठ इथून 3:30 वाजता चालू केली वार्षिक याच्या पद्धतीप्रमाणे. ती आबाने आम्हाला पद्धत घालून दिली. हरमल गावामध्ये म्हणजे देऊळवाडा दोन्ही देऊळ आहे आमचे. भूमिका देऊळ, दुसरं रवणाथ देऊळ आणि अशी हरमल तिस्तावरून कलावती मातेचं मंदिर आहे. त्याला प्रदक्षिणा घालून आता ती मठामध्ये पोचणार आहे. आणि ही महेश सिकरीच्या विठ्ठल रखुमाई मंदिरात मनयल्ली दत्त जयंती. पुंडलिक होबळे बाबाच्या निर्वाणा उपरांतय दत्त जयंतीचो उत्सव भक्तगणांनी चालूच दवरला. हे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र आहे. कोणतेही संकट आलं तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जो दत्तमाला मंत्र आहे तो सगळ्यांनी म्हटला पाहिजे. आणि हा साधासुद्धा माणसाने माणगा नावाचं एक गाव आहे, त्या माणगा गाव वासवंत सरस्वती याने तो दत्तमाला मंत्र निर्माण केला आहे. कारण आणि ते संकट सगळं महाराष्ट्रभर संकट होतं, भारतभर संकट होतं. ते सगळं संकट एका दत्तमाला मंत्राने निरसन झालं. आणि ते एवढं कौतुक ह्याच महिन्यात झालं पाहिजे. आणि ह्या महिन्याचं विशेष महत्त्व यासाठी आहे की त्यावेळीपासून तो वासुदेवानंद सरस्वती नावाच्या एका मोठ्या थोर संतांनी हा दत्त जयंती साजरा केला, त्यापासून झाला आहे. केपेच्या दत्त मंदिरात दत्त महाराजाची जयंती विविध कार्यावळी सहित मनयली. दत्ताचो पाळणो, आरत, भजन, कीर्तनाचो भक्तांक लाव घेवपाक मेळ्ळो. ते भायर पळोवपाक मेळटले गोवा 365 चॅनलाचेर राती 10 ते 11 मजगती साखळेचे दत्त जयंतीचे काय देखणे खीण. गोवा 365 खातीर हरमलच्यान संदीप कामुलकार, मयेच्यान संदीप पिळगांवकार आणि केपेच्यान रमेश नायक राऊत.